हे अखिल भारतीय सानेगुरुजी कथामालेचे अधिवेशन असते रामनाथ. जवळजवळ 250 कार्यकर्ते आहेत कॉलेजमध्ये आणि आमचे 250 कार्यकर्ते सुमारे लोकल असतात. एक साधारण 500 लोकांचं देश गोव्याबाहेरून 6 ला पोचणार आहेत. 6 काही तिथं त्या दिवशी त्यांची राहण्याची व्यवस्था आहे. नंतर मग कोण गोवा दर्शन वगैरे करून 7 ला शनिवार दिनांक 7 जानेवारी सकाळी 7:30 वाजता शोभायात्रा मिरवणूक, विद्यार्थ्यांची मिरवणूक सरस्वती हायस्कूल कवळे ते रामनाथीपर्यंत जाईल. जवळजवळ 800 ते 1000 विद्यार्थ्यांचा सहभाग त्यामध्ये असेल आणि त्या परिसरातील आणि ही शाळा अशा 6 शाळांचा सहभाग म्हणजे इंदिराबाई भट ढवळीकर हायस्कूल, सरस्वती हायस्कूल कवळे, लोकमान्य टिळक विद्यालय कवळे, राजमाता राणी पद्मावती सोंडेकर हायस्कूल बांदोडा, शारदा इंग्लिश हायस्कूल धुळवाड आणि महालक्ष्मी हायस्कूल तळावले या हायस्कूलमधील विद्यार्थ्यांचा 5वी, 6वी, 7वी जास्तीत जास्त 8वीपर्यंत विद्यार्थ्यांचा सहभाग. सन्माननीय पाहुणे म्हणून आपले उच्च शिक्षण संचालनालयाचे संचालक प्राचार्य डॉक्टर नायक हे कथामालेचे उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत. कथामालेला सर्वतोपरी त्यांचं सहकार्य लाभत असतं. ते सन्माननीय पाहुणे म्हणून असणार आहेत.